जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे �ji क्रिएशनवरील एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे आपण एडिटिंग करत असताना आपल्याला एक म्हणजे स्टार्टिंगला आपण म्हणजे जेवढे यूट्यूबर्स एडिटिंग करतात म्हणजे जेवढे एडिटिंगचे ट्यूटोरियल टाकतात त्यांना एक म्हणजे ते ऑडिओ स्पेक्ट्रम असते ते स्टार्टिंगला आपण तयार करतो, ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहोत। तुम्हाला व्हिडिओचं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल। आणि मित्रांनो, या व्हिडिओचे जे काही सर्व म्हणजे ॲप्लिकेशन्स आहेत ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरच मिळून जातील, कारण मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देता येत नाही, त्यामुळे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनल जॉईन करा। आणि मित्रांनो, टेलिग्राम चॅनलची जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। आणि मित्रांनो, आजच्या व्हिडिओला आपण कोणताही पासवर्ड ठेवलेला नाही आणि मित्रांनो त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही पूर्ण बघा। आणि मित्रांनो, पासवर्ड असो नसो त्यामुळे तुम्ही आज व्हिडिओ पूर्ण बघत जावा आणि मित्रांनो मराठी माणसाला नेहमी सपोर्ट दाखवत जावा। तर मित्रांनो, म्हणजे तुम्हाला काय एडिटिंगविषयी अडचण असेल तर तुम्ही आपल्याला इंस्टाग्रामला फॉलो करून मेसेज करू शकता की बाबा माझा असा प्रॉब्लेम आहे, त्याचा रिप्लाय तुम्हाला 100% भेटून जाईल। थोडा लेट रिप्लाय मिळेल पण 100% भेटून जाईल। आणि मित्रांनो, इंस्टाग्रामची पण जी आयडी आहे ती स्क्रीनवर दिसत आहे आणि त्याची लिंकसुद्धा तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनला भेटून जाईल। तर मित्रांनो, चला आपण आता थोडा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओ एडिटिंगला सुरुवात करूयात। तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा जे आहे ते आपल्याला एका ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे, ते म्हणजे व्हिडिओ टू MP3 म्हणून एक ॲप्लिकेशन आहे। कारण आपण जेव्हा स्क्रीन रेकॉर्डिंग करतो आणि नंतर त्याच्या आपल्याला ऑडिओमध्ये कन्वर्ट करायचे असते, त्यामुळे व्हिडिओ टू MP3 म्हणून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचे प्ले स्टोरवरून। मी हे आहे ते ऑलरेडी डाउनलोड करून घेतलेलं आहे। तर इथून जे आहे ते व्हिडिओ टू MP3 मध्ये त्या ॲप्लिकेशनवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथून व्हिडिओ टू ऑडिओवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं माझे जे म्हणजे स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ती म्हणजे इथं बघा, आता मी दाखवतो तुम्हाला। म्हणजे स्क्रीन कॅप्चरमध्ये माझी जी स्क्रीन रेकॉर्डिंग आहे ती तिथं येते। तर मित्रांनो, ही जी माझी रेकॉर्डिंग आहे ती म्हणजे ही 1 नंबरवाली आहे। तर इथून यायचं, इथून आल्यानंतर इथं खाली असं काय इंटरफेस भेटून जाईल। तर मित्रांनो, असा काय इंटरफेस भेटल्यानंतर इथं कन्वर्टवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर एक आपल्याला ॲड येऊन जाईल। ॲड येऊन गेल्यानंतर मित्रांनो इथं असं सक्सेस म्हणून येईल आणि हे जे आहे ते जिथं सेव्ह झाले तिथलं आपल्याला लोकेशन दाखवून जाईल। तर मित्रांनो, हे जे आहे ते आपलं इथं स्टोरेजमध्ये गेल्यानंतर इथं कन्व्हर्टरमध्ये एक्स्ट्रॅक्ट ऑडिओमध्ये इथं आपलं सेव्ह झालेलं आहे। तर इथून बॅक यायचं। बॅक आल्यानंतर आपलं जे काय AV प्लेअर ॲप आहे हे मॉड ॲपिक आहे। आणि मित्रांनो, हे जे आहे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मी म्हणजे भेटून जाईल। तर मित्रांनो, AV प्लेअर जे ॲप आहे ते तिथं ओपन करून घ्यायचे। ओपन करून घेतल्यानंतर मित्रांनो, हे AV प्लेअर ॲप ओपन करून घेतल्यानंतर इथून ह्याला जे परमिशन मागेल, परमिशन मागितल्यानंतर इथं सिम्पली परमिशन मागितल्यानंतर इथं जे आहे ते मित्रांनो इथं आय ॲग्रीवर क्लिक करून द्यायचं। क्लिक करून दिल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते इथं व्हिज्युअलायझर दिसेल। तर मित्रांनो, ते व्हिज्युअलायझरवर दिसल्यानंतर इथं एक असे 9 कप्पे दिसतील। पहिल्यांदा 3 कप्पे दिसतील आणि 9 दिसतील परत। तर इथं असं केल्यानंतर मित्रांनो इथून लोड फ्रॉम फाईल मध्ये क्लिक करायचं। आणि मित्रांनो, हे जे आहे ते व्हिज्युअलायझर मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल। तर मित्रांनो, अशा प्रकारे हे केल्यानंतर इथून जे आहे ते डाउनलोडमध्ये यायचं आणि डाउनलोडमध्ये आल्यानंतर हे जे म्हणजे मी जे तुमचं डाउनलोडमध्ये येईल, मी जे आहे ते आपल्या म्हणजे फोल्डरमध्ये घेतलेलं आहे। तर मित्रांनो, मी जे आहे ते फोल्डरमध्ये घेतल्यानंतर मित्रांनो इथून जर तुम्हाला हे व्हिज्युअलायझर जे आहे ते ओपन होत नसेल तर तुम्ही जे आहे ते तुमचं नाव ह्याला रिनेम करून तुमचं नाव टाकायचं। तर मित्रांनो, टाकल्यानंतर हे आपलं असं काय लोड होऊन जाईल। तर मित्रांनो, इथे एक पेन्सिलचा ऑप्शन दिसते, त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथं पहिल्यांदा एक इमेज दिसेल, ती इमेज असेल म्हणजे इथं मध्ये एक चौकोन दिसेल, त्यावर क्लिक करायचं आणि इथून ही जी इमेज आहे ती इथून विजिबल असेल म्हणजे अनविजिबल आहे ती इथून विजिबल करून घ्यायची। हे जे आपलं थंबनेल इथं दिसून जाईल तुम्हाला आपल्या व्हिडिओचं, कालच्या व्हिडिओचं। तर मित्रांनो, आणि खालची एक इमेज दिसते त्यावर क्लिक करायचं। इथून जनरलवर क्लिक करायचं आणि इथून हे पण विजिबल करून घ्यायचं। ओके, तर विजिबल करून घेतल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे त्या इमेजवर क्लिक करायचे। म्हणजे हे आपलं हे जी पहिली जी इमेज होती ती थंबनेलची होती, त्या इमेजवर क्लिक करायचं आणि इथून इमेजचा एक कोपरा दिसते त्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर इथून पिक इमेज करायचं आणि मित्रांनो तुम्ही जे काय थंबनेल बनवता व्हिडिओचं ते तिथं ॲड करून घ्यायचं। तर मित्रांनो, मी जे आहे ते थंबनेल ॲड करून घेतो। तर मित्रांनो, मी हे कोणत्या पण व्हिडिओचं एक थंबनेल ॲड करून घेतो। ओके, तर मित्रांनो, मी हा व्हिडिओ आहे तुम्ही हे थंबनेल ॲड करून घेतो। ॲड करून घेतल्यानंतर इथून आता तुमच्या चॅनलचा लोगो प्रत्येकाचा वेगळा असणार आहे, त्यामुळे खालच्या इमेजवर क्लिक करायची। इथून जनरलमध्ये म्हणजे इथून इमेज जे आहे ती पिक इमेज करायचं आणि इथून जे आहे ते तुमच्या चॅनलचा जो काही लोगो असेल तो तिथं घ्यायचा। तर मित्रांनो, मी आपल्या चॅनलचा दुसरा लोगो आहे तो मी तिथं घेतो।
तर मित्रांनो आपल्या चॅनलचा मी हावाला जो लोगो आहे तो मी इथं घेतो. घेतल्यानंतर मित्रांनो इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे ते इमेज म्हणजे आपण जे थंबनेल ॲड केलं तर तिथं आल्यानंतर इथून बॅक म्हणजे इथून इमेजचं असं खाली दिसेल त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तर ब्लर दिसेल. तर मित्रांनो इथून ब्लर रेडियस जे आहे ते इथून 6 किंवा 7 ठेवून द्यायचं. म्हणजे आपलं जे हे आहे ते इथं 6 किंवा 7 ठेवून द्यायचं. तर मित्रांनो 6 किंवा 7 ठेवून दिल्यानंतर इथून बॅक यायचं. बॅक आल्यानंतर मित्रांनो इथून जे आहे मित्रांनो इथून बॅक आल्यानंतर इथून जे आहे ते पेन्सिलच्या आयकॉनवर क्लिक करायचं आणि मित्रांनो इथून जे पार्टिकल्स दिसते शेवटला त्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथे ॲपिरियन्सवर इथून तर इथून जे आहे ते ॲपिरियन्स दिसते त्यावर क्लिक करायचं आणि इथून तुम्हाला जर काही कलर चेंज करायचा असेल तर तुम्ही करू शकता. मी वरच्याचा लाल का ठेवलेला आहे आणि खालच्याचा हिरवा ठेवतो. तर मित्रांनो इथं तुम्हाला बघायला भेटेल की लाल का आणि हिरवा इथून ते म्हणजे त्याचे पार्टिकल्स आहेत ते तिथं ओपन होऊन जाते. तर मित्रांनो मला जे आहे ते व्हाईटच ठेवायचं आहे. तर मित्रांनो इथून जे आहे ते मी इथं असं व्हाईट ठेवून देतो. तर मित्रांनो अशा प्रकारे मी व्हाईट ठेवून दिल्यानंतर इथून जे आहे ते बघा आता सगळे पार्टिकल जे आहेत ते व्हाईट होऊन जातील. तर मित्रांनो अशा प्रकारे इथून आता 3 ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचे. इथून जे आहे ते लायब्ररीमध्ये जायचं आणि फोल्डर्समध्ये जाऊन मी जे आहे ते स्टोरेजमध्ये जातो इंटरनल. तर मित्रांनो इथून जे आहे ते मी इथं फोल्डर्स दिसते त्यावर म्हणजे तिथं जाऊन इथून स्टोरेजमध्ये जाऊन जे आहे ते तर मित्रांनो इथे अल्बम्समध्ये यायचं आणि इथून मग आपण एक्स्ट्रॅक्टेड ऑडिओमध्ये आहे इथून आपला जो म्हणजे ऑडिओ रेकॉर्डिंग जे आहे ते इथं म्हणजे आपण कन्वर्ट केलेली होती ती इथं ओपन होऊन जाईल. ओपन होऊन गेल्यानंतर डबल इथून व्हिज्युअलायझरमध्ये यायचं आणि इथून तुम्हाला म्हणजे काही चेंजेस करायचे असतील तर तिथं पेन्सिलवर जाऊन तुम्ही चेंजेस करू शकता. तर मित्रांनो हे झाल्यानंतर इथून जे आहे ते इथं कोपऱ्यात डाउनलोडचं बटन दिसेल त्यावर क्लिक करायचं आणि मित्रांनो इथं व्हिडिओ विड्थ दिसेल तिथं 1280 टाकायचं आणि खाली व्हिडिओ हाईट दिसेल तिथं 720 टाकून द्यायचं. टाकून दिल्यानंतर मित्रांनो इथं सिम्पली जे आहे ते हाईड ॲप लोगोवर तर मित्रांनो ते आपण एक्सपोर्ट करण्याअगोदर इथून ह्या 3 डॉटवर क्लिक करायचं आणि इथे सेटिंगमध्ये जाऊन इथून जे आहे ते हाईड ॲप लोगो दिसते त्यावर क्लिक करायचं. म्हणजे आपल्या जो ॲपचा लोगो आहे तो तिथे येणार नाही. मित्रांनो ही स्टेप फॉलो केली तरच आपल्या AV प्लेअरचा खाली एक कोपऱ्यात लोगो येतो त्यामुळे तो दिसणार नाही. तर इथं ह्या डाउनलोडच्या बटनवर क्लिक करायचं. इथून वरी 1280 ठेवायचं आणि खाली 720 ठेवून इथून एक्सपोर्ट म्हणजे इथून जे आहे ते एकदा हे झाल्यानंतर इथून जे आहे ते एक्सपोर्टवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर हे जे आहे ते आपलं पहिल्यांदा म्हणजे सॉन्ग जे आहे ते इथं म्हणजे आपलं सॉन्ग किंवा आपण जे काय ऑडिओ एक्सपोर्ट केला आहे म्हणजे ऑडिओ ॲड केला आहे ते इथं प्रिव्ह्यू दाखवेन त्याचा. आणि मित्रांनो हे एक्सपोर्ट झाल्यानंतर हे जे आहे ते तुमच्या डाउनलोड फोल्डरमध्ये येऊन जाईल. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो सबस्क्राईब केल्यानंतर साईडला एक बेल नोटिफिकेशन असते ती तिथं ऑल नोटिफिकेशनवर सिलेक्ट करायला विसरू नका. तर मित्रांनो चला भेटूया पुढच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.